म्हणला आमचं ना त्याचा काहीच बेनिफिट माहिती एक काम कर हे उद्या घेत नाही आणि मोठी हॉटेल लोक एक काम करे ना आम्ही कांदार घेता ते घे आणि बिस्किट कोण घरीच ना तू बिस्किट घे तू बिस्किट घे आम्ही कांदार काम करे तू मारे अनमोल अनमोल काम करे ना जॅकेट घेणे तू मागे दोन सोड मागे रेला एक मिनिट हा ना तो विचारत नाही तो 100 रेव कसा काय आणि किती तो पोला मारे तू उदा खाली कर्या तसाला तो उदा खाली कर्या एक काम करा दाखया तुम्ही आम्ही उदा घेऊन येतो इंगा काम चालू हॉटेल झालं रे टाइम तो चला टका द्यायला काम करता की मागीर नाही ते सांगून आपण येऊ म्हण बाबा दिगंबर फोन केला दिगंबरच्या हा तुम्ही लस तो आता सांगायला लागलो तुमच्या नात आमका गावकर मत्ती जाय मत्ती जाऊ आणि ते कॅन रिटर्न दिसतात हो उसका बड्डे ठीक गाडीचे